नमस्कार, इशिका मेजवानी मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे। तर आजची आपली दिवाळी स्पेशल 5वी रेसिपी असणार आहे करंजी। आता ही करंजी म्हटलं की आपल्याला ती कशी खुसखुशीत आणि कुरकुरीत हवी असते, तर त्यासाठी करंजी अगदी परफेक्ट मेथडने कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे। आणि त्याच्या आतील जे सारण असतं त्याच्यामध्ये गोडाचं प्रमाण किती असावं आणि ते कशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने बनवायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे। आणि ह्या रेसिपी मध्ये मी काही टिप्स देखील देणार आहे, तर त्या तुम्ही बघायला विसरू नका। तर आता वेळ न घालवता आपण लागणारं साहित्य बघून घेऊया आणि रेसिपी बनवायला सुरुवात करूयात। इथे मी 300 ग्रॅम मैदा घेतलाय, अर्धा किलो बारीक रवा घेतलाय, इथे मी 1.5 वाटी सुकं खोबरं घेऊन त्याला असं बारीक किसून घेतलेलं आहे। त्यानंतर 300 ग्रॅम पिठी साखर घेतली आहे, इथे मी 5 चमचे चारोळी घेतली आहे, इथे मी बारीक काप केलेले बदाम घेतलेत, बारीक काप केलेले काजू घेतलेत। आता हे दोन्ही ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। त्यानंतर मी इथे 1.5 चमचा वेलची पूड घेतली आहे, 2 चमचे खसखस घेतली आहे, 2 चमचे सफेद तीळ घेतलेत, अर्धी वाटी साजूक तूप घेतले आणि चवीनुसार मीठ। तर आता सर्व साहित्य दाखवून झालेलं आहे। आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात। आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, या पॅन मध्ये आपल्याला सुकं खोबरं आहे ना ते भाजून घ्यायचं आहे। त्यासाठी आता मी गॅस चालू करते। पॅन थोडा हलकासा आपला गरम होऊ दे। आता इथे आपला पॅन तापलेला आहे, आपण गॅस स्लो करूयात आणि सुकं खोबरं भाजून घेऊयात। सुकं खोबरं आपल्याला पूर्णपणे बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, करपू नाही द्यायचं आहे। आता हे कितपत भाजायचं ते मी तुम्हाला दाखवते। आता हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं कारण म्हणजे काय, आपला दिवाळीचा फराळ काय आपण लगेच संपवत नाही, साधारण आपण 1 ते 1.5 महिन्यापर्यंत खात असतो। तर त्यामुळे करंजीच्या आतील जे सारण आहे ना ते खवट होऊ नये म्हणून हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं व्यवस्थित। आता आपले सुकं खोबरं भाजून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता। मी बारीक गॅसवरतीच व्यवस्थित असं भाजून घेतलंय, कुठेही करपलेलं नाही। आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया। आता याच पॅनमध्ये आपण जो बारीक रवा घेतलाय ना तो तुपामध्ये भाजून घेऊया। तर आता मी सर्वप्रथम तूप घालते, हे सर्व तूप घालायचं आहे, अर्धी वाटी। तर आता तूप वितळल्यानंतर आपण याच्यामध्ये रवा घालूयात आणि रवा देखील आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे। जसं आपण शिऱ्यासाठी भाजतो ना तसंच भाजायचं आहे, करपू नाही द्यायचं आहे। हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। आता इथे आपला रवा भाजून झालेला आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि रवा एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात। आता आपण सर्व ड्रायफ्रुट्स या पॅन मध्ये भाजून घेऊया हलकेसे, अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आपल्याला, जास्त लाल होईपर्यंत नाही भाजायचे, म्हणजे कसे करंजीच्या सारणमध्ये छान असे जरा क्रंची लागतील। त्यामुळे थोडेसे 2 मिनिटं बारीक गॅसवरती भाजून घेऊयात। तूप वगैरे नाही टाकायचे, असे सुके भाजून घ्यायचे। आता मी हे एकत्रच भाजते कारण हे आपल्याला सारणामध्येच टाकायचे, त्यामुळे मिक्स करून भाजले तरी चालेल। आता हे भाजून झाल्यानंतर आपल्याला रव्यामध्ये नाही टाकायचे, साईडला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे। आता हे भाजून झालेले आहेत, आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात। आता याच पॅनमध्ये आपण बारीक गॅसवरती हे सफेद तीळ भाजून घेऊयात, हे सुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, साधारण 2 मिनिटं। आता इथे आपले तीळ देखील भाजून झालेले आहेत, हे देखील आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात। त्यानंतर खसखस भाजूयात, ही देखील बारीक गॅसवरती भाजायची, साधारण 1 मिनिटं। आता इथे आपली खसखस देखील भाजून झालेली आहे, ती देखील आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात। आता भाजलेला रवा आहे ना हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, असं पसरवून ठेवायचं आहे म्हणजे लगेच थंड होतो। पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला। आता इथे आपला रवा व्यवस्थित थंड झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे भाजलेलं, पण त्याआधी हे आपल्याला थोडं हाताने असं कुस्करून घ्यायचं आहे। तुम्ही हे मिक्सरमध्ये असं हलकंसं फिरवून घेतलं तरीही चालेल, पण हे भाजलेलं असल्यामुळे आपल्याला असं हाताने देखील पटकन असं चुरा करता येतं। हे बघा, एकदम बारीक चुरा नाही करायचं आपल्याला, हलकंसं थोडंसं चुरा करायचं आहे। हे बघा अशा प्रकारे। आता हे सुकं खोबरं घालूयात। आता पिठी साखर घालूया, चाळून घालायची।
आता हे ड्रायफ्रूट्स घालूयात, त्यानंतर खसखस घालूयात, सफेद तीळ घालूयात आणि वेलची पूड घालूयात. आता हे सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर आता इथे आपलं हे करंजीचं सारण तयार झालेलं आहे आणि एकदम परफेक्ट असं गोड आहे. म्हणजे एकदम जास्त पण गोड नाही आणि कमी देखील गोड नाही, जसं गोड हवं तसंच आहे. आणि आपलं सारण बघा तुम्ही, एकदम सुकं पण नाही आहे. हे बघा थोडंसं एकदम हलकंसं असं ओलसर आहे. म्हणजे खाताना एकदम आपल्याला घशाला हे सारण असं सुकं सुकं नाही लागणार. तुपामध्ये रवा भाजल्यामुळे हलकंसं असं ओलं आहे आपलं सारण. म्हणजे ओलं नाही म्हणता येणार, पण परफेक्ट आहे एकदम. म्हणजे खाताना सुकं नाही लागणार आपल्याला करंजीमधलं सारण. तर तुम्ही अशाच प्रकारे सारण बनवा, खूप छान होतं. आणि याच प्रमाणेने वापरा साखर आणि बाकीचं साहित्य. तर आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. आणि करंजीचं आपण जे वरचं आवरण असतं ना मैद्याच्या पिठाचं, ते आता आपण बनवून घेऊयात. इथे मी ही अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. हे आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं म्हणजे एकदम जास्त प्रमाणात नाही करायचं आहे, म्हणजे ते मैद्याच्या पिठामध्ये घातल्यावर आपलं पीठ जळून जाईल. असं थोडंसं कडकडीत गरम करायचं आहे. तर आपलं तेल गरम होईपर्यंत आपण हे मैद्याचं पीठ या चाळणीमध्ये चाळून घेऊयात. चाळून घेऊया व्यवस्थित. आता पीठ चाळून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. मीठ टाकल्याने काय होतं, आपलं जे करंजीचं वरचं आवरण असतं ना त्याला देखील छान चव येते. आणि ही रेसिपी तुम्ही अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कारण मी या रेसिपीमध्ये काही टिप्स देखील दिलेल्या आहेत आणि पुढे देखील देणार आहे. त्यामुळे तुम्ही अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी करंज्या कशा प्रकारे तयार केलेलं आहे आणि त्याचं सारण देखील मी काय काय साहित्य वापरून बनवलेलं आहे. आता आपलं हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण हे गरम तेलाचं मोहन या पिठामध्ये घालूयात. याने काय होतं, आपल्या करंज्या छान खुसखुशीत होतात आणि जास्त वेळ टिकतात त्या खुसखुशीत. आता हे गरम असल्यामुळे आपण चमच्याने मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता हे हाताने आपण व्यवस्थित चोळून घेऊया, म्हणजे तेल आणि मैद्याचं पीठ व्यवस्थित मिक्स होईल. आता पीठ मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. एकदम पातळ पण नाही मळायचं आणि एकदम घट्ट पण नाही मळायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. साधंच पाणी आहे, गरम पाणी वगैरे नाही वापरायचं आहे. तर आता इथे आपल्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर साधारण 5 ते 7 मिनटं असं हे मळून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे छान असं सॉफ्ट होतं. हे बघा एकदम सॉफ्ट झालं आहे पीठ. साधारण 5 ते 7 मिनटं हलक्या हाताने असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे मळून झालेलं आहे. आता महत्त्वाची टिप्स अशी आहे की आपण जेव्हा पीठ मुरण्यासाठी ठेवतो ना, तेव्हा आपण काय करतो, एखाद्या याच्यावरती भांडं ठेवतो किंवा सुका कपडा ठेवतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती कपडाच ठेवायचा आहे. कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये भिजवून एकदम घट्ट पिळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जरा देखील पाणी नाही ठेवायचं आहे. दमट असं आपल्याला एक कापड या पिठावरती ठेवायचं आहे. याने काय होतं, आपलं पीठ देखील छान मुरतं आणि ते सुकत देखील नाही. तर असं दमट असा कपडा या पिठावरती ठेवायचा आहे साधारण 10 ते 15 मिनटं, म्हणजे आपलं पीठ छान मुरून येईल. तर असं व्यवस्थित झाकून ठेवायचं, हवा नाही लागणार असं. हे बघा आता 15 मिनटानंतर आपण याच्यावरचं हे कापड काढूयात. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. बघा किती छान असं सॉफ्ट झालं आहे. थोडंसं पुन्हा असं मळून घ्यायचं आणि कुठेही आपल्या पिठाला तुम्ही बघू शकता चीर नाही गेलेली आहे, अगदी प्लेन असं मळलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करूयात. हे बघा अशा प्रकारे जसे आपण पुरीसाठी करतो ना तेवढेच गोळे करायचे आहेत. तर आता अशाच प्रकारे आपण बाकीचे देखील गोळे करून घेऊयात. हे बघा आता मला जितक्या करंज्या करायच्या आहेत ना तितके मी गोळे करून घेतलेले आहेत आणि उरलेले पीठ इथे मी बाजूला ठेवले. आता ह्या सर्वावर आपण पुन्हा हे कापड ठेवायचं आहे जे आपण ओलं करून घेतलं होतं ते, आणि जसं लागेल तसं एक एक गोळा घेऊन आपण याची पुरी लाटून घ्यायची. असंच ठेवायचं आहे आणि एक एक गोळा घेऊन आपल्याला याची पुरी लाटायची, म्हणजे बाकीचे गोळे सुकणार नाहीत. त्यासाठी मी इथे पुन्हा हे कापड ठेवलेलं आहे. आता आपण याची पातळशी पुरी लाटून घेऊयात.
पीठ वगैरे नाही लावायचं आहे, असंच लाटायचं आहे. तर इथे आपली अशा प्रकारे ही पुरी लाटून झालेली आहे. हे बघा, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही लाटायचे. आता मी तुम्हाला साच्यामध्ये कशी बनवायची आणि जे करंजी बनवायचं जे चमचा असतं ना त्याने कशी बनवायची ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर आता सर्वप्रथम मी तुम्हाला साच्याच्या चमच्याने बनवून दाखवते कशी बनवायची ती. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये सारण भरूयात. इथे मी एक चमचा भरून सारण घेतलेलं आहे, त्यात आपण भरूयात. मधोमध भरायचं आहे, व्यवस्थित मध्ये सारण घ्यायचं आहे. आता या सर्व बाजूने थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे हाताने. आता आपण याची एक बाजू फोल्ड करून घेऊया, या पुढच्या बाजूला चिपकवून घेऊयात. असं हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी आपली तेलामध्ये सोडल्यानंतर सुटणार नाही आणि सारण देखील बाहेर नाही येणार. व्यवस्थित दाबून घ्यायचं असं. आता आपण या चमच्याच्या साहाय्याने बाजूच्या कड्या कट करून घेऊया. हे काढून घेऊया बाजूचं. हे बघा, तर अशा प्रकारे आपली ही करंजी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला करंजीच्या साच्यामध्ये कशी बनवायची ते दाखवते. आता इथे मी करंजी बनवायचं साचं घेतलं आहे. तुमच्याकडे दुसरं कुठलं असेल ना स्टीलचं वगैरे, तुम्ही ते वापरला तरी चालेल. आता आपण याच्यावर लाटलेली पुरी ठेवूयात व्यवस्थित मध्यभागी. आता याला पाणी लावायची गरज नाही, कारण या साच्यामध्ये व्यवस्थित आपल्या कडा चिपकल्या जातात. तर आता आपण याच्यामध्ये सारण भरूयात. आता हे असं बंद करून छान असं करंजीला आकार काढूयात. व्यवस्थित प्रेस करायचे आणि बाजूचे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते काढून घ्यायचे. आता खोलूयात. हे बघा, काय सुरेख छान अशी करंजी तयार झालेली आहे. हे बघा, अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या करंज्या देखील आपण तयार करून घेऊयात. तर आता अशा प्रकारे आपल्या सर्व करंज्या तयार करून झालेल्या आहेत. आता आपण या तेलामध्ये तळून घेऊयात. तर आता इथे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि तेल एकदम जास्त पण गरम नाही करायचं आहे, नाहीतर करंजी टाकल्या ती एकदम करपून जाईल. तर आता तेल तापल्यानंतर मी इथे गॅस बारीक केला आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक करून करंजी सोडूया, जितक्या राहतील तेवढ्या. तर आता करंज्या तेलामध्ये सोडल्यानंतर आपण मीडियम गॅसवरती तळून घेऊया. पलटी करायच्या आहेत अशा, आणि एकदम पण लाल नाही होऊ द्यायच्या आहेत, नाही तर दिसायला चांगल्या नाही दिसत. हलक्याशा सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता इथे आपल्या करंज्या तळून झाल्या आहेत हलक्याशा सोनेरी रंगावरती. हे बघा किती छान आणि एकाच आकाराच्याच दिसत आहेत. आता आपण या काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या देखील करंज्या आपण तळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली ही करंजी तयार झालेली आहे. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला हेच सांगेन की अशा परफेक्ट मेथडने बनवलेल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत करंज्या तुम्ही येत्या दिवाळीला नक्की घरी बनवून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करणं हे आपल्याला अगदी फ्री आहे, काहीही तुम्हाला पे करावं लागणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा एका दिवाळी स्पेशल रेसिपी सोबत.